नमस्कार मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत की कम्प्युटर सेटअप पूर्णपणे कसं असते. तर मित्रांनो बघा, हा CPU आहे. झेब्रॉनिक्स ऑलवेज अहेड, पॉवरफुल आहे. असं नाही की कंपनी लोकल आहे, पूर्णपणे योग्य आहे, विषय नाही. आणि हा आहे PC. त्यानंतर याचं सेटअप असं बनवलेलं आहे. एक केबल आहे, पूर्णपणे पॉवर केबल.